हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं द आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. हे बघा, इथे माझ्याकडे मस्त टेम्प्टिंग असा शिरा आहे. पण हा शिरा आपला साधासुद्धा शिरा नाही आहे, तर हा आपला उपवासाला चालणारा शिरा आहे. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे उपवासाचा शिरा. चला तर मग उपवासाचा शिरा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पटकन बघून घेऊया. साहित्य अगदी मोजकं आहे आणि घरी उपलब्ध असणारच सगळं साहित्य आहे. तर तुम्ही जे पण काही प्रमाण घ्याल तर त्याच्यासाठी एकाच वाटीचा शक्यतो वापर करा. इथे माझ्याकडे आहे 1 वाटी इतकी वरई आहे. हिलाच भगर पण म्हणतात किंवा इंग्लिशमध्ये याला सामो पण म्हणतात. त्यानंतर मी इथे 1 वाटी इतकी साखर घेतलेली आहे. तर मी इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. इथे मी थोडेसे पिस्ते, बदाम आणि काजू असे बारीक कट करून घेतलेले आहेत. उपवासाच्या शिऱ्याला आपला छान स्वाद यावा याच्यासाठी मी इथे वेलची पूड घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये जायफळाची पूड घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी दूध आणि पाणी असं मिक्सचर घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही जितकी वाटी वरई घेणार आहे तर त्याच्या तिप्पट तुम्हाला पाणी किंवा दूध घ्यायचं आहे. तर तुम्ही नुसत्या दुधाचा वापर करू शकता किंवा दूध आणि पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. इथे मी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे उपवासाचा पदार्थ आहे तर आणि शिरा आहे, तर तो बनवण्यासाठी आपण इथे तुपाचा वापर करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला ही जी वरई आहे ती स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. म्हणजे यात काही जरी घाण असेल तर ती वरती येते. मी इथे जे आपलं दूध आणि पाण्याचं मिक्सचर होतं तर तेही तापत ठेवलेलं आहे. इथे मी कढईमध्ये मोठे 2 चमचे इतके तूप घेतलेलं आहे. हे तूप थोडंसं गरम झालं की आपण धुवून घेतलेली वरई आहे तर ती वरई आपल्याला या तुपामध्ये छान परतून घ्यायची आहे. आपण हिला सतत हलवत गुलाबी रंगावरती भाजून घेणार आहे. साधारणतः एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही इथे आपली वरई हलकीशी गुलाबी झालेली आहे. तर या स्टेजलाच मी आपण जे कापून ठेवलेले ड्रायफ्रुट्स होते तर ते पण ॲड करणार आहे. म्हणजे ते पण तुपाबरोबर छान परतले जातील आणि त्याचा स्वाद आपल्या शिऱ्यामध्ये अजूनच छान येतो. तर ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर परत एक 5 ते 7 मिनिट आपल्याला ही वरई आणि ड्रायफ्रुट्स व्यवस्थित गुलाबी रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मी वरई छान भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही जर नवीन असाल तर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. वरई आणि ड्रायफ्रुट्स आपले छान तुपामध्ये भाजून झालेले आहेत. इथे तुम्हाला तूप थोडंसं जास्त वाटेल, पण शिजल्यानंतर हे जे तूप आहे तर ते एकदम व्यवस्थित होतं. यामध्ये आता आपण गरम केलेले जे दूध आहे तर ते हळूहळू ॲड करायचं आहे. वरई खूप गरम आहे त्याच्यामुळे एकदम पटकन दूध नका घालू, नाहीतर ते सगळं वरती यायची शक्यता असते. त्यामुळे हळूहळू आपण याच्यामध्ये दूध हे सगळं ॲड करणार आहे. हे बघा माझं सगळं दूध घालून झालेलं आहे. हे बघा उकळी आलेली आहे छान आपल्या दूध आणि वरईच्या मिक्सचरला. तर आपण एक 5 ते 7 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून याला छान वाफ काढणार आहे. म्हणजे दूध जे आहे तर ते सगळं आपल्या वरईमध्ये ॲब्झॉर्ब केलं जातं आणि वरई छान आपली शिजली जाते. चला तर मग झाकण उघडून बघूया. हे बघा आपली जे वरई आहे तर तिने सगळं दूध ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि ही वरई आपली व्यवस्थित शिजलेली पण आहे. तर बघू शकता तुम्ही. हे बघा व्यवस्थित आपली वरई आहे तर ती शिजलेली पण आहे. या स्टेजला आता आपण साखर आहे तर ती याच्यामध्ये मिक्स करायची आहे. मी इथे 1 वाटी इतकी साखर घेतली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी इतकी साखर घेतलीत तरीसुद्धा चालेल. बघा याच्यामध्येच आपल्याला ही जी वेलची पूड आहे तर ती पण घालून घ्यायची आहे. आता साखर आणि वेलची पूड आपण या शिजलेल्या वरईमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि या मिश्रणाला आपण एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत परत झाकून ठेवून व्यवस्थित एक वाफ काढायची आहे. म्हणजे साखर पूर्णपणे विरघळून आपल्या वरईमध्ये मिक्स होते. झाकण उघडून बघूयात आपण. तर हे बघा आपला जो उपवासाचा शिरा आहे तर तो एकदम परफेक्ट झालेला आहे. व्यवस्थित शिजलेलाही आहे आणि आपण जी साखर घातली होती ती पण पूर्ण त्या वरईमध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे.
तर आपला उपवासाचा जो शिरा आहे, तर तो एकदम परफेक्टली तयार आहे आणि खायला तर हा खूपच छान लागतो. नेहमी-नेहमी आपण उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी किंवा बाकीचे पदार्थ करत असतो. तर कधीतरी असा तुम्ही चेंज म्हणून उपवासाचा शिराही करून बघू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे आणि एकदम झटपट पण होते. बघू शकताय तुम्ही, इथे माझा उपवासाचा शिरा एकदम मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला पण जर असाच उपवासाचा शिरा घरी ट्राय करून बघायचा असेल, तर रेसिपी एकदम व्यवस्थित फॉलो करा. डिटेलमध्ये सगळं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिकडून तुम्ही ते रेफर करू शकता. त्याचबरोबर अजूनही उपवासाचे जे पदार्थ आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिकडून तुम्ही उपवासाचे दुसरे पदार्थ पण रेफर करू शकता. तुमचा उपवासाचा शिरा कसा झाला, तर ते मला कमेंट करून दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या रेसिपीज आहेत, तर त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.